फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला क्लॅम्स करी बनवून दाखवणार आहे कारवार स्टाईलमध्ये। तर इथे मी क्लॅम्स फोडून घेतलेले आहेत। त्यानंतर 1 वाटी ओलं खोबरं, सुक्या मिरच्या, धणे, हळद, मिरी, मीठ, इथे सोलं भिजत घातलेली आहेत पाण्यात, 1 कांदा बारीक चिरून आणि 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या। सर्वात आधी आपण वाटण मसाला रेडी करून घेऊया। 1 वाटी ओलं खोबरं, 4 चमचे धणे, 7 ते 8 सुक्या मिरच्या, पाव टीस्पून हळद, हाफ टीस्पून काळी मिरी, इथे 4-5 सोलं भिजत टाकलेली आहेत पाण्यात, ते पूर्ण घालून घेते, 5-6 लसणीच्या पाकळ्या। ह्यात थोडं थोडं पाणी घालून आपण मसाला बारीक वाटून घेऊया। आपला मसाला छान वाटून झालेला आहे। आता हा एक पातेल्यात घालून घेते। मसाल्यामध्येच 1 बारीक चिरलेला कांदा, हे क्लॅम्स आहेत ते फोडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेते। आता ह्यात लागेल तितकं पाणी घालून आपण कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करून घेऊया। हवी तशी कन्सिस्टन्सी तुम्ही ऍडजस्ट करून घेऊ शकता, तुम्हाला कशी करी हवी तेवढी। आणि आता मी मीडियम फ्लेमवर ह्याला छान उकळी आणून देणार आहे। आपल्या कढीला छान उकळी आलेली आहे आणि इथे आपण शिंपल्या वगैरे घातलेल्या व्यवस्थित शिजलेला आहे, कांदा पण व्यवस्थित शिजलेला आहे। 3 ते 4 मिनिटात लगेचच शिजतं। आता फ्लेम ऑफ करते आणि सर्व करून दाखवते। फ्रेंड्स, आपली गरमागरम शिंपल्यांची कढी म्हणजेच क्लॅम्स करी रेडी झालेली आहे कारवार स्टाईलमध्ये। अगदी सिंपल आणि सोपी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा। पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह। थँक्यू।